नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चित्रावरून आपण गोष्ट पाहूया। रामपूर नावाचे एक छोटेसे गाव होते। या गावात रस्त्याच्या मधोमध एक दगड पडलेला होता। रस्त्यावरून जाणारा प्रत्येक व्यक्ती या दगडाकडे दुर्लक्ष करत होता। या रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडाच्या चौथऱ्याखाली एक म्हातारे बाबा बसलेले होते। या रस्त्यावरून जाणारा सोहम नावाचा एक मुलगा रस्त्यावरचा जो दगड बघून तो दगड उचलतो आणि तो रस्त्याच्या कडेला टाकतो। तोच काय, या दगडाखाली त्याला काय दिसते? 5 रुपयाचे नाणे आणि एक चिठ्ठी। बाजूला चौथऱ्यावर बसलेले बाबा ही सारी गंमत कुतूहलाने बघत असतात। सोहम जवळ त्याचे मित्रमैत्रीण येतात आणि ते सर्वजण आपापसात कुजबुज करत असतात। तेवढ्यात मगापासून कुतूहलाने बघत असलेले बाबा त्यांच्या जवळ येतात आणि ते सोहमला शाबासकी देऊन म्हणतात की हे 5 रुपयाचे नाणे तुला बक्षीस स्वरूपात आहे, आणि ती चिठ्ठी सोहमला उघडण्यास सांगतात। त्या चिठ्ठीवर लिहिलेले असते की चांगल्या कामाचे फळ चांगले मिळते। सोहमला अत्यानंद होतो आणि तो आपल्या घरी जातो। घरी गेल्यावर आईला तो घडलेली सारी हकीकत सांगतो आणि आईला ते 5 रुपये आणि चिठ्ठी दाखवतो। तेव्हा आईकडून सोहमला शाबासकी मिळते। मित्रांनो, गोष्टीचे तात्पर्य आहे की चांगल्या कामाचे फळ नेहमी चांगले मिळत असते। चला तर आता ही गोष्ट लिहायची कशी ते आपण बघूया।